तर आईविषयी ही जी कविता आहे, कवी यशवंत दिनकर पेंढारकर ज्यांना आपण महाराष्ट्र कवी म्हणतो, या कवितेनंतर संपूर्ण महाराष्ट्र त्यांना दुःखाचे शाहीर म्हणून ओळखला गेला. त्याच यशवंत दिनकर पेंढारकरांची छोटीशी कविता आई आणि तुमच्या माझ्या आपल्या सर्वांच्या आईला ही कविता मी अर्पण करतो. आई म्हणून कोणी आई सहाक मारी ती हाक एकानी मज होई शोककारी. कवितेचा भावार्थ फार मोठा आहे. मुलाची आई असते आणि आई वारलेली असते, ते सांगत असतो आईला वारंवार की आई उठ, आई मी तुला रागवणार नाही, तुझ्यावर रुसणार नाही, मला हे खायला दे असं म्हणणार नाही, आई उठ. त्याच आईची कविता भावार्थाने अर्थ सांगणं शक्य होणार नाही. आई म्हणून कोणी आई सहाक मारी ती हाक एकानी मज होई शोककारी. नो हेच हाक माते मारी कुणी कुठारी, नो हेच हाक माते मारी कुणी कुठारी. आई कुणा म्हणू मी आई घरी नदारी, ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी, ही न्यूनता सुखाची चित्ता सदा विदारी. स्वामी तिणी जगांचा आई विना भिकारी, सारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई, सारा मुखी पिलांच्या चिमणी हळूच देई. गोठ्यात वासरांना या चाटतात गाई, वासल्य हे पशुचे मी रोज रोज पाही, वासल्य हे पशुचे मी रोज रोज पाही. पाहुनी अंतरात्मा व्याकुल मात्र होई, वासल्य माऊलीचे अम्मा जगात नाही, वासल्य माऊलीचे अम्मा जगात नाही. दुर्भाग्य या विनाका आम्हाच नाही आई, दुर्भाग्य या विनाका आम्हाच नाही आई. येशील तू घराला परतून के दवागे, येशील तू घराला परतून के दवागे. दवडू नको घडीला ये निघून वेगे. आणि अंतिम चरण आता तो आईला म्हणतो की आई मी रुसणार नाही, तू उठ. आणि तो म्हणतोय रुसणार मी न आता जरी बोलशील रागे, रुसणार मी न आता जरी बोलशील रागे. ये राग वावयाही, ये राग वावयाही, परिये वेगे, परिये वेगे. धन्यवाद. पायनॅपल केअर.